पूज्य अत धूपः वनस्पतिरसोद्भूतो गन्धाढ्यो गन्धोत्तमः आग्नेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम् धूपमाग्रापयामि साज्जन्यवर्ति संयुक्तं वह्निना योजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यतिमिरावः दीपं दर्शयामि दीपानान्तरेण उपहारनैवेद्यं निवेदयामि चतुरस्रमण्डलं कृत्वा तदुपरिनैवेद्यपात्रं निधाय गायत्रीमन्त्रेण पात्रान् प्रोक्षयेत् धेनुमुदरां प्रदर्शयेत् सत्यन्वरदेन परिखिञ्चामि नैवेद्यं निवेदयामि ॐ प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ व्यानाय स्वाहा ॐ उदानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा ॐ ब्रह्मणे नमः नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि पुनर्नैवेद्यं निवेदयामि ॐ प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ व्यानाय स्वाहा ॐ उदानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा ॐ ब्रह्मणे नमः नैवेद्यं समर्पयामि हस्तप्रक्षालनं समर्पयामि मुखप्रक्षालनं समर्पयामि करोद्वर्तनार्थे चन्दनं समर्पयामि अथ मंगल आरार्तिक्य दीपं दर्शयामि शिर्डी माझे पंढरपूर साई बाबार मावर बाबार मावर साई बाबार मावर शुद्ध भक्ती चंद्रभागा भाव पुंडलिक जागा पुंडलिक जागा भाव पुंडलिक जागा याहो याहो अवघे जन करू बाबांसी वंदन साई सी वंदन करू बाबांसी वंदन गणो म्हणे बाबा साई धाव पाव माझे आई पाव माझे आई धाव पाव माझे आई श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। गणपतये नमः। ओम श्री साईनाथाय नमः। हरिभक्त परायण दास गणुकृत श्री साईनाथ स्तवन मंजरी। श्री गणेशाय नमः। हे सर्वाधारा मयुरेश्वरा सर्वसाक्षी गौरी शब्दसृष्टीची स्वामिनी तुझे अस्तित्व म्हणून व्यवहार चालती जगताचे तू ग्रंथकाराची देवता तू भूषण देशाचे सर्वथा तुझी अवघ्यात अगाध सत्ता नमो तुझसी जगदंबे। हे पूर्ण ब्रह्मा संतप्रिया हे सगुण रूपा पंढरी राया कृपार्णवा परमसदया पांडुरंगा नरहरे तू अवघ्यांचा सूत्रधार तुझी व्याप्ती जगभर अवघी शास्त्रे विचार करीती तुझ्या स्वरूपाचा पुस्तकज्ञानी जे जे कोणी त्या तू न गवससी चक्रपाणी त्या अवघ्या मूर्खांनी शब्दवाद करावा
तुला जाणती एक संत, बाकीचे होती कुंठित. तुला माझा दंडवत, आदरे हा अष्टांगी. हे पंचवक्त्रा शंकरा, हे नररुंड मालाधरा, हे नीलकंठा दिगंबरा, ओंकार रूपा पशुपते. तुझे नाम ज्याचे ओठी, त्याचे दैन्य जाय उठाउठी. ऐसा आहे धूर्जटी, महिमा तुझ्या नावाचा. तुझ्या चरणा वंदून मी हे स्तोत्र करीतो लेखन. यास करावे साह्य पूर्ण, तू सर्वदा नीलकंठा. आता वंदू अत्रिसुता, इंदिरा कुलदैवता, श्री तुकारामादि सकल संता. ते वीर भवरोगा औषधी तू. तू हीन दीना चिंतामणी, तू तव भक्ता स्वर्धुनी. तू बुडतियांना भव्यतरणी, तू भीतांसी आश्रय. जगाचे आद्य कारण, जे का विमल चैतन्य. ते तुम्हीच आहा दयाघन, विश्व हा विलास तुमचाची. आपण जन्मरहित, मृत्यूहीना आपणा प्रत. तेच अखेर कळून येत, पूर्ण विचारे शोधिता. जन्म आणि मरण ही दोन्ही अज्ञानजन्य. दोहोपासून अलिप्त आपण, मुळीच महाराजा. पाणी झऱ्यात प्रगटले, म्हणून का तेथ उपळले. ते पूर्वीच होते पूर्ण भरले, आले मात्र आतुनी. खाचेत आले जीवन, म्हणून लागले अभिधान. जरा ऐसे तिज लागून, जलाभावी खाचची. लागला आणि आटला, हे मुळी ठावे न जला. का की जल खाचेला, देत नव्हते महत्व मुळी. खाचेसी मात्र अभिमान, जीवनाचा परिपूर्ण. म्हणून ते आटता दारुण, दैन्यावस्था येतिसी. नरदेह ही खाच खरी, शुद्ध चैतन्य विमलवारी. खाचा अनंत होती जरी, तरी न पालट तोयाचा. म्हणून अजन्मा आपण, मी म्हणतसे दयाघन. अज्ञान नगाच्या कंदना, करण्या व्हावे वज्र तुम्ही. ऐशा खाचा आजवर, बहुत झाल्या भूमीवर. हल्ली अजून होणार, पुढेही कालावस्थेने. त्या प्रत्येक खाचे प्रत, निराळे नावरूप मिळत. जेणे करून जगतात, ओळख त्यांची पटतसे. आता चैतन्याप्रत, मी तू म्हणणे ना उचित. का की जेथे न संभवते द्वैत, तेची चैतन्य निश्चये. आणि व्याप्ती चैतन्याची, अवघ्या जगाठाई साची. मग मी तू या भावनेची, संगत कैशी लागते. जलमेघ गर्भीचे, एकपणे एक साचे. अवतरणे भूवरी होता त्याचे, भेद होती अनेक. जे गोदेच्या पात्रात, ते गोदा म्हणून वाहिले जात. जे पडे कूपात, तैसीन त्याची योग्यता. संतरूप गोदावरी, तेथील तुम्ही आहा वारी. आम्ही थिल्लर कूप सरोवरी, म्हणून भेद तुम्हा आम्हा. आम्हा भावया कृतार्थ, आले पाहिजे तुम्हा प्रत. शरण सर्वदा जोडून हात, का की पवित्रता तुम्हा ठाई. पात्रामुळे पवित्रता, आली गोदा जलासी सर्वथा. नुसत्या जलात पाहता, ते एकपणे एकची. पात्र गोदावरीचे, जे का ठरले पवित्र साचे. ते ठरण्यात भूमीचे, गुणदोष झाले साह्य पहा. मेघगर्भीच्या उदकाला, जो भूमिभाग न बदलवी भला. त्याच भूमीच्या भागाला, गोदा म्हणाले शास्त्रवेत्ते. इतरत्र जे जल पडले, त्याने पदगुणा स्वीकारले. रोगी कडू खारट झाले, मूळचे गोड असुनी. तैसे गुरुवरा आहे येथ, षडरिपूंची न घाण जेथ. त्या पवित्र पिंडाप्रत, संत अभिधान शोभतसे. म्हणून संतती गोदावरी, मी म्हणतो साजिरी. अवघ्या जीवात आहे खरी, आपुली श्रेष्ठ योग्यता. जगदारंभापासून, गोदा आहेच निर्माण. तोयही भरले परिपूर्ण, तुटीन झाली आजवरी. पहा जेव्हा रावणारी, येता झाला गोदा तीरी. त्यावेळचे तेथील वारी, टिके कोठून आजवरी. पात्र मात्र तेच उरले, जलसागरा मिळाले. पावित्र्य कायम राहिले, जलपात्रांचे आजवरी. प्रत्येक संवत्सरी, जुने जाऊनी नवे वारी. येत पात्रा भीतरी, तोच न्याय तुम्हा ठाया.
शतक तेच संवत्सर त्या शतकातील साधूवर हेच जल साचार नाना विभूती ह्या लाटा ह्या संतरूप गोदेसी प्रथम संवत्सरासी पूर आला निश्चयेसी सनत सनक सनंदनाचा मागून नारद तुंबर ध्रुव प्रल्हाद बलिनृपवर शबरी अंगद वायुकुमर विदूर गोप गोपिका ऐसे बहुत आजवरी प्रत्येक शतका माझारी पूर आले वरच्यावरी ते वर्णण्या अशक्य मी ह्या सांप्रतच्या शतकात संतरूप गोदे प्रत आपण पूर आलात साईनाथा निश्चये म्हणून तुमच्या दिव्य चरण मी करीतो वंदना महाराज माझ्या दुर्गुण पाहू नका किमपीही मी हीन दीन अज्ञानी पातक्यांचा शिखामणी युक्त अवघ्या कुलक्षणांनी परी अभेर करू नका लोहा अंगीचे दोष मनान आणि परीस गावीच्या लेंड्या ओहोळास गोदान लावी परतवुनी माझ्या मधील अवघी घाण आपुल्या कृपा कटाक्षे करून करा करा वेगे हरण हीच विनंती दासाची परिसाचा संग होऊन लोहाचे ते लोहपण जरीन होय गुरुवरा हरण तरी हीनत्व परिसासी मला पापी ठेवू नका आपण हीनत्व घेऊ नका आपण परीस मी लोह देखा माझी चाड आपणा ते बालक अपराध सदैव करीते परी न माता रागावते हे आणून ध्यानाते कृपा प्रसाद करावा हे साईनाथ सद्गुरु तूच माझा कल्पतरू भवाब्धीचे भव्यतारू तूच अससी निश्चये तू कामधेनू चिंतामणी तू ज्ञाननभीचा वासरमणी तू सद्गुणांची भव्य खाणी अथवा सोपान स्वर्गीचा हे पुण्यवंता परमपावना हे शांतीमूर्ती आनंद घना हे चित्स्वरूपा परिपूर्ण हे भेदरहिता ज्ञान सिंधो हे विज्ञानमूर्ती नरोत्तमा हे क्षमा शांतीच्या निवासधामा हे भक्तजनांच्या विश्राम प्रसीद प्रसीद मजप्रती तूच सद्गुरु मच्छिंदर तूच महात्मा जालंदर तू निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर कबीर शेख नाथ तूच बोधला सांवता तूच रामदास तत्वता तूच तुकाराम साईनाथा तूच सखा माणिक प्रभू ह्या आपुल्या अवताराची परी आहे अगम्यसाची ओळख आपुल्या जातीची होऊन देता कवणा ते कोणी आपणा म्हणती यवन कोणी म्हणती ब्राह्मण ऐसी कृष्णा समान लीला आपण मांडिली श्री कृष्णास पाहू राखी यशोदा म्हणे सुकुमार बाळ कंस म्हणे महाकाळ उद्धव म्हणे प्रेमळ अर्जुन म्हणे ज्ञान जेठी तैसे गुरुवरा